मी स्नेहल जोशी. नमस्कार. श्रावणामध्ये धरित्रीने हिरवीगार शाल पांघरलेली असते आणि त्या हिरव्या तृणातून छोटी छोटीशी नाजूकशी गवत फुलं सुंदर दिसत असतात. त्या गवत फुलांचं वर्णन करणारी ही कविता गवत फुला रे गवत फुला, कवयित्री इंदिरा संत. रंग रंगोल्या सान सानुल्या गवत फुला रे गवत फुला, असा कसा रे मला लागला सांग तुझा रे तुझा लळा. मित्रांसंगे माळावरती पतंग उडवित फिरताना, तुला पाहिले गवतावरती झुलता झुलता हसताना. विसरून गेलो पतंग नभीचा, विसरून गेलो मित्रांना, पाहून तुझला हरवून गेलो अशा तुझ्या रे रंग कळा. हिरवी नाजूक रेशीम पाती दोन बाजूला सळसळती, निळ निळुली एक पाकळी पराग पिवळे झगमगती. तळी पुन्हान गोजिरवाणी लाल पाकळी फुलते रे, उन्हामध्ये हे रंग पाहता भानच हरपून गेले रे. पहाट वेळी आभाळ येते लहान होऊन तुझ्याहुनी, तुला भरविते निळ्या करांनी दव मोत्यांची कणी कणी. वारा घेऊन रोप सोनुले खेळ खेळतो झोपाळा, रात्र ही इवली होऊन म्हणते अंगाईचे गीत तुला. गोजिरवाणा होरवी चाकण छाया होते इवलीशी, रात्र ही इवली होऊन म्हणते अंगाईचे गीत तुला. तुझी गोजिरी शिकुनी भाषा गोष्टी तुझला सांगाव्या, तुझे शिकावे खेळ आणखी जादू तुझला सांगाव्या. आभाळाशी हट्ट करावा खाऊ खावा तुझ्या सवे, तुझे घालुनी रंगीत कपडे फुलपाखरा फसवावे. मलाही वाटे लहान होऊन तुझ्याहूनही लहान रे, तुझ्या संगती सदा रहावे विसरून शाळा घर सारे.